मंडळी बघू शकता आपली कुरकुरीची कांद्याची भाजी आपण करत आहोत. पूर्ण रेसिपी आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहू शकतो. चला तर पाहूया आपण व्हिडिओ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत असं. आज आपण बनवणार आहोत भजी. बघू शकता आम्ही कांदे कापून, कोरिएंडर कापून, मीठ मसाला टाकून, मिरची वगैरे टाकून बारीक केलेलं आणि बेसनचं पीठ टाकलेलं. ते बघा आमची भाजी होतात. पहिले स्लोवरती त्याचा भाजायची. भाजल्यानंतर बघू शकता काही लोक आहे का थंडी आज आलेली आहे, तेव्हा मस्त करकरी भजी तयार करायची आणि चाय करायची, मस्त खायची. कसली बघू शकता करकरीत भाजी आहे. काढता झाली बघू शकता आपली भजी तयार झालेली आहे. तव्याला ठेवते बघा, ते सगळं साईडला जाताला. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याला सोडायचे. थांब. दुसरी आयटी परतून घ्यायची. व्यवस्थित भजी भाजायची. आतमधलं बेसन असतं ना, ते व्यवस्थित भाजावं. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.